संताप माझ्या डोक्यावर होता, गोंधळ मनात चालला होता. विचित्र काही घडत होते, काही केल्या समजत नव्हते. तसाच मी पुढे गेलो, संताप बांधून चालत राहिलो. जीवन भरकटत जात होतं, वाऱ्याच्या वेगाने वाहत होतं. पळता पळता सावकाश झालो. स्पीड ब्रेकरला हाय म्हणालो. गती थोडी कमी झाली. डेस्टिनेशनला गाडी वळली. स्वप्नांची पूर्ती झाली होती. भूक माझी आता मिटणार होती. खमंग वास सुटला होता. राग माझा मिटला होता. इडली माझ्या हाती लागली. रूच माझ्या मनात शिरली. इडली माझी फेवरेट होती, पण बोट सँडविच कडे वळत होती. म्हटलं नको इडली नको सँडविच, गेट सम मावा केक अँड कट इट. पॅटिसने पण माझं लक्ष वेधलं. कसं बस स्वतःला सावरून घेतलं. शेवटी इडली फेवरेट होती. बॅक ऑफ द सीन मी मिळवली होती. सगळी चिडचिड संपली होती. भूक माझी आता मिटली होती. सगळी चिडचिड संपली होती. भूक माझी आता मिटली होती.